श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्रीलीला अमृत ग्रंथाचा पहिला अध्याय. पहिल्या अध्यायामध्ये दाशार्य राजाची कथा आणि शिव पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा महिमा सांगितलेला आहे. या अध्यायात दाशार्य राजाला त्याच्या पत्नीकडून ज्ञान आणि शिवदीक्षा घेण्याची प्रेरणा मिळते, ज्यामुळे जीवनाचे कल्याण होते. हा अध्याय पापमुक्तीसाठी अत्यंत शक्तिशाली मानला जातो, कारण यात भगवान शिव यांचे दिव्य रूपाचे व भक्तीचे वर्णन आहे. रोज आपण पहिला अध्याय वाचल्याने आयुष्यातील अडथळे दूर होऊन कामाला गती मिळते. यात भगवान शिवाची महानता आणि शिवांची उपासना म्हणजे जप, तप आणि गुरुसेवेचे महत्त्व सांगितलेले आहे. शिवलीला अमृत अध्याय पहिला हे आध्यात्मिक, मानसिक आणि वैयक्तिकदृष्ट्या अत्यंत प्रभावशाली मानले जाते. या अध्यायातील पाठाने भक्तांच्या जीवनातील कष्ट आणि पीडा दूर होण्यास मदत होते. या अध्यायाचं नित्य पठण केलं असता तर आपली सर्व पापे नाहीशी होतात आणि आपला संसार सुखाचा होतो. तर आपण आता हा अध्याय आपल्याला दर सोमवारी जमेल तर नक्की श्रवण किंवा पठण करावे आणि याचा तुम्ही लाभ घ्या. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण या अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमोजी शिवा परिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंबताता जगद्गुरो, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंदवन विलासा, माया चक्रचालका अविनाशा, अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवंदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, विश्वंभरा कर्ममोचक गहना, मनजो दहना मनमोहन जो, भक्तवल्लभ तू हि मन गजामात, भाललोचन नीलग्रीव उमानाथ, मस्तकी सोधुर्णी विराजित, जाती सुमनहारवत जी, पक्षीरथ प्रिय त्रिपुरांतक, यक्षपती मित्र प्रतापार्क, दशमुख विध्वंसक मृगांक, निष्कलंक तव मस्तकी, विशाळ बाळ कर्पूर गौरवर्ण, काकोल भक्षक निज भक्त रक्षण, विश्वासाक्षी भस्मलेपन, भयमोचन भवहारक जो, जो स्वर्ग स्थित्य कारण, त्रिशूलपाणी शार्दूल चर्मवसन, स्कंददात सुहास्य वदन, माया विपिन दहन जो, जो सच्चिदानंद निर्मळ, शिवशांत ज्ञानघन अचळ, जो भानुकोटी तेज अढळ, सर्व काळ व्यापक जो, सकल कलिमल दहन, कल्मष मोचन, अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण, पद्मजतात मनरंजन, जनन मरण नाशक जो, कमलोद्भव कमलाकार, दशशतमुख दशशतकर, दशशतनेत्र सुरभुसूर, अवरात्र ध्यातिजया, भवभवांतक भवानीवर, स्मशानवासी गिरा अगोचर, जो स्वर्धुनी तीरविहार, विश्वेश्वर काशीराज जो, वेमहरण व्यालभूषण, जो गजदमन अंधक मर्दन, ओंकार अमलेश्वर आनंदघन, मदगर्वभंजन अज अजित जो, अमित गर्भ निगमागमनुत, जो दिगंबर अवयवरहित, उज्जयिनी महाकाल कालातीत, स्मरणे कृतांत भयनाशी, दुरित कानन वैश्वानर, जो निज जन चित्त चकोर चंद्र, वेणू नृपवर महत पापहर, घृष्णेश्वर सनातन जो, जो उमा हृदय पंजकीर, जो निज जन हृदयाब्जा भ्रमर, तो सोमनाथ शशी शकेर, सौराष्ट्र देश विहारी जो, कैरवलोचन करुणा समुद्र, रुद्राक्षभूषण रुद्रावतार, भीम भयानक भीमाशंकर, तपापार नाही ज्याचा, नागदमन नागभूषण, नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान, ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण, नागानन जनक जो, वृत्रहरी शत्रुजनक वरदायक, बाणवल्लभ पंचबाणातक, भवरोग वैद्य त्रिपुरहारक, वैजनाथ अद्भुत जो, त्रिनयन त्रिगुणातीत, त्रितापशमन त्रिविध भेदरहित, त्र्यंबकराज त्रिदोषनाल शांत, करुणाकर बलाहक जो, कामसिंधूर विदारक कंठीरव, जगदानंद कंद कृपार्णव, हिमनगवासी हैमवती धव,
हिमकेदार अपि नवजो पंचमुकुट मायामलहरण निशिदिन गाती यमुनाय गुण नाही जयादी मध्ये अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवास जो शक्रारिजन कांतक प्रियकर भुजा संताप हरण जोडुनी कर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु ऐसिया शिवा सर्वोत्तमा अचजित ब्रह्मानंद धाम तुझा वर्णवया महिमा निगमागमा अतर्क्य ब्रह्मानंद मने श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्वता कनकाद्रेसहित मेदनींचे वजन करावया ताजवा अनु कोठून वेम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू मेदनी वसनांचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता प्रकाशावया आदित्या दीपसरता केवी होय धरित्रीचे करुणी पत्र कुदर कज्जल जलादी मशी पात्र सुरद्रुम लेखनी विचित्र करुणी लिहित कंजकन्या तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मनी धारसी यथार्थ तरी काय एक न होय द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण दशी वाहते दीनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णितसे अल्पमती सत्यवती हृदय रत्न मराळ भेदीत गेला तव गुण निराळ अंत नकळची समूळ तोही तटस्थे राहिला तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर पर आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मी न झालो ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दक्षायनीवर म्हणे शिवलीला अमृत ग्रंथ परिकर आरंभी रस भरीन मी जैसा धरुणी शिशूचा हात अक्षरे लिहावी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवीन मी श्रोती व्हावे सावध चित्त स्कंदपुराणी बोलिला श्री शुकतात अगाध शिवलीला अमृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंड जे नैमिषारण्यी शौनकादिक स्मृती सुता प्रति प्रश्न करीती तू चिंदाकाशीचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चकोरा तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णूला वर्णिल्या विशेष अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त शिवलीला अमृत अद्भुत श्रवणदारे पाशन करू यावरी वेदव्यास शिष्य सुत म्हणे एका आता देऊनी चित्त शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती आयुरारोग्य ऐश्वर अपार संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे सकळ तीर्थव्रतांचे फळ महामखांचे श्रेय केवळ देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती सकल यज्ञा माझी जपयज्ञे थोर म्हणाल जपावा कोणता मंत्र तरी मंत्रराज शिवषडक्षर बीजसहित जपावा तुझा मंत्र शिव पंचाक्षर दोयींचे फळ एकची साचार उतरती संसार नवपार ब्रह्मादी सुर ऋषी हाची जपती दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक इतुक्यांसई संवारक शिवतारक मंत्र जो तुष्टीपुष्टी धृती कारण मुनी निरजरांसी हाची कल्याण करता मंत्रराज संपूर्ण अगाध महिमान वर्णवे नवग्रहात वासरमणी थोर तैसा मंत्रात शिव पंचाक्षर कमलोद्भव कमलाकार अवरात्रो हाची जपती शास्त्रां माझी वेदांत तीर्था माझी प्रयाग अद्भुत महास्मशान क्षत्रात मंत्रराज तैसा हा शास्त्रां माझी पशुपात देवान माझी कैलासनाथ कनकादे जैसा पर्वतात मंत्र पंचाक्षरी तेवी हा केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हे जी तारक मंत्र तीर्थव्रताचे सांभार ओवाळूनी टाकावे हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी कैवल्ये मार्गीचा प्रकाशत तरिणी अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनाकाधिक ज्ञानी हाची जपती श्री शूद्र आदी करुणी हाची जप मुख्य चहुवर्णी गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी दिवस रजनी जपावा जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा शिवमंत्र ध्वनी पंचानन करणी अकर्णिता दोषावारण उभेची सांडती प्राण न लागता क्षण भस्म होती न्यास मातृका विधी आसन न लागे जपावा प्रीती करून
शिव शिव उच्चारिता पूर्ण, शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपतीचे हा मंत्र, त्यासी निचांगे हे रक्षी त्रिनेत्र. आपुल्या अंगाची सावली करी पंचचक्र, अहोरात्र रक्षितया. मंत्र जपका लागुनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परी तो मंत्र गुरुमुखे करुणी, घेईचे आधी विधीने. गुरु कराया मुख्य वर्ण, भक्ती वैराग्य दिव्यज्ञान. सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण, या चिन्हे करुण मंडित जो. मितभाषिणी शांतदांत, अंगी अमानित्व अंधभित्व. अहिंसिक अतिविरिक्त, तोची गुरु करावा. वर्णांना ब्राह्मणो गुरु, हे वेद वंचने निर्धारू. हा त्यापासूनी मंत्रोच्चारू, करुणी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र, तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार, तरी निष्फळ जाणिजे. काम क्रोधमय युक्त, जे का प्राणी गुरुविरहित. त्यांनी ज्ञान कथिले बहुत, परी त्यांचे मुख न पाहावे. वेदशास्त्र शोधून, जरी झाले अपरोक्ष ज्ञान. करी संताशी चर्चा पूर्ण, तरी गुरविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हा ते, मंत्र सांगितला भगवंते. आदरे सांगे लोकांते, परी तो गुरुविना तरेना. प्रत्यक्षे घेऊन या देव, सांगितला जरी गुह्य भाव. तरी तो न तरेची स्वयमेव, गुरुसी शरण रिगता. मौजी बंधन विना गायत्री मंत्र, जपे तो भ्रष्ट अपवित्र. वराविन वऱ्हाडी समग्र, काय व्यर्थ मिळोनी. तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून संप्रदाय युक्त गुरुस, शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक, परी पूर्व संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भांधासी सम्यम्य वर्ण व्यक्त, स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरच्चरण, उत्तम क्षत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य, गोकर्ण क्षत्रे आदी करुणी. शिव विष्णू क्षत्र सुगम, पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी याचे विषयी पुरातन उत्तम, कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निज ध्यास, आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस, सर्व पापास क्षय होय. श्रवणी पठणी निज ध्यास, आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस, सर्व पापास क्षय होय. तरी मधुरा नाम नगर, यादव वंशी परम पवित्र. दाशारे नामे राजेंद्र, अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती कारभार, कर जोडुनी नमती वारंवार. त्यांच्या मुकुट रत्ने किरणे साचार, प्रबंधे त्यांची उजळली. मुकुट घर्षणे करुणी, किरणे पडली दिसती चरणी. जेने सत्तावसन पसरुणी, पाला नीली कुंभनी हे. उभारिला यशोध्वज, जेवी शरत्काळीचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज, चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश, तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस, स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नी सिरत, स्वरूपासी तुळीजे रमानाथ. दानशस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्ये निवटिले. भुभुंजावरी जामदग्न, समरांगणी जेवी प्रळयग्न. ठाण न चळेरणीहून, कुठरागाये भुरभु जैसा. चतुर्दश विद्या 64 कळा, हा कळी जेवी करत ळींचा आवळा. जेने दान मेघे निवटिला, दारिद्र्य दुरोळा याचकांचा. बोलणे अति मधुर, मेघ गजे जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्त मयूर, नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिद्धू देखुनी अद्भुत, जलसिंधू होय भयभीत. निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य, वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती, काशी राजकुमारी नाम कालावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती, विश्ववदने करुनिया. ते लावण्य सागरीची लहरी, खंजनाक्षी बिंबाधरी. मृदभाषिणी पिकस्वरी, हंसगमना हिरे हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी, अलंकारा शोभा जिची तनुआनी. दशन झळकती जेवी हिरे खाणी, बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण या लागी, कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैराग्यरीचे रत्न, जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवासन माये सदनात, जिचे मुखाब्ज देखता नूपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालित, दनी पाहताना पुरेची. नूतना अनिली परनून, मनसी जे आकर्षिले रायांचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून, परी ते नयेचे प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून,
आकर्षिला नृप मानसी समीन, या लागी दशार राजा उठून आपणची गेला तिज पासी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी, मम तनु वृक्षासी आलिंगी. उत्तम पुत्रफळ प्रसवसी जगी, अत्यानंदे सर्व देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी, बोले स्वास्य वदना वेल्हाळी. म्हणे म्या उपासिला शशी मोळी, सर्व काळ व्रतस्ते असे. जे श्री रोगिष्ट अत्यंत, गर्भणी किंवा ऋतुस्नात. अभुक्तत्वा व्रतस्ते, वृद्ध शक्त न भोगावी. स्त्री पुरुष हर्षयुक्त, असावी तरुण रूपवंत. अष्टभोगे करुणी युक्त, चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिन निरसून, उत्तम काळी षडशन्ये भक्षून. मग ललना भोगावी प्रीती करून, राजलक्षण सत्य हे. राव काम मध्ये मत्त प्रचंड, रती भरे पसरुनी दोरदुंड. आलिंगन देता बळे प्रचंड, शरीर त्यांचे पोळले. लोहार गला तप्त अत्यंत, तैसी कलावतीची तनु पोळत. नृप वेगळा होऊनी पुसत, कैसा वृत्तांत सांगा हा. शृंगरसदना विलासिनी, मम हृदयानंद वर्धिनी. सकळ संशय टाकुनी, मुळीहुनी गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावंतस, क्रोधे भरोने दी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास, अनुसूयात्मज महाराज. त्या गुरुने परम पवित्र, मज दिदला शिव पंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र, परम पावन पुनीत मी. ममांग शतळ अत्यंत, तव कलेवर पाप संयुक्त. अगम्यागमन केले विचार रहित, अभक्ष्यति तुके भक्षिले. मज श्री गुरुदये करुण, राजेंद्रा हाय त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन, घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवन, पुढे राज्याती नरक दारुण. एकता राव अनुतापे करुण, सद्गतीत झाला. म्हणे कलावती गुणगंभीरे, तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचे नि जपे सर्वत्र, महत्पापे भस्म होती. ती म्हणे हे भुभुजेंद्र, मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर, गुरु निर्धारे तू माझा. तरी यादव कुळ गुरु वसिष्ठ, गर्गमुनी महाज श्रेष्ठ. जो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट, विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वरिष्ठ वामदेव ज्ञानी, तैसाच महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी, शिवदीक्षा घेई जे. मग कलावती सहित भूपाळ, गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी करकमळ, जोडुनी हुबा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी, म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणून पुढती लागे पायी, भीती नाही भावार्थ. यावरी तो गर्गमुनी, कृतांत बघिनी तिरा येऊनी. पुण्यवृक्षातळी बैसुनी, स्नान करवी यमुनेचे. उभयंतांनी करुणी स्नान, यथा सांग केले शिवपूजन. यावरी दिव्य रत्ने आणून, अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्र, गुरु पूजिला नृपे आदरे. गुरु दक्षिणेसी भांडारे, दाशार्हे राये समर्पिली. तनु मन धरणेसी उद्धार, गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचिते जे पामर, ते दारुण निरय भोगती. श्री गुरुचे घरी आपदा, आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मतिमिंदा, गुरु ब्रह्मानंदा न भजे जो. एक मनती तनु मन धन, नाशिवंत गुरुसी काय अर्पुन. परम चांडाळ त्याचे षटज्ञान, कदा वदन न पहावे. धिक विद्या धिक ज्ञान, धिक वैराग्य साधन. चतुर्वेद शास्त्रे आला पडून, धिक पठन तयाचे. जैसा पृष्ठीवरी चंदन, षडसी दर्वी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदुल मोजून, इकडून तिकडे टाकीती. घाना इक्षुरस गाळी, इतर सेविती रसनवाळी. की पात्रात शर्करा साठविली, परी गोडी न कळे तया. असो तो अभाविक खळ, तैसा नव्हे तो दाशार नुप्पाळ. षडोपचारे निर्मळ, पूजन केले गुरुचे. उभा ठाकला कर जोडून, मग तो गर्गे हृदयी धरून. मस्तकी हस्त ठेवून, शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी, उगवला निजबोध तरणी. अज्ञानतम तेच क्षणी,
निरसुनी नवल झाले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाची या शरीरामधून कोट्यवधी काक निघून पळते झाले ते दवा. किती एकांचे पक्ष जळाले, चरफडीतची बाहेर आले, अवघेची भस्म होऊन गेले, संख्या नाही तया ते, जैसा किंचित पडता कृशान. दग्ध होय कंटकवन, तैसे काक गेले जळून, देखुनी राव नवल करी. गुरुसीन मुनी पुसे नृप, काक कैचे निघाले अमुप, माझे झाले दिव्य रूप, निर्जराहुनी आगळे. गुरु म्हणे ऐक साक्षेपे, अनंत जन्मीची महापापे, बाहेर निघाली काका रूपे, शिवमंत्र परतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर, गुरुस्तवन करी वारंवार, धन्य पंचाक्षरी मंत्र, तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून, सावध केले मज लागून, चारी देह निरसून, केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ, त्यात सापडलो बहुत काळ, क्रोध महिषासुर सबळ, काम वेताळ धुसधुसी, आशा मनशा तृष्णा कल्पना, भ्रांती भुली इच्छा वासना, या जखिनी याक्षिणी नाना, विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ, तुवा निरसिला तत्काळ, धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरु दयाळ धन्य तू. सहस्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त, पापे जळाली असंख्यात, काकरूपे देखिल्या म्या. सुवर्णस्तय भक्ष्य भक्षक, सुरापान गुरुतल्पक, परदारागमन गुरुनिंदक, ऐसी नाना महत्पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक, स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक, परनिंदा पशुहिंसक, वृत्तिहारक अगम्य श्रीगमन, मित्रद्रोही गुरुद्रोही, विश्वद्रोही वेदद्रोही, प्रसादभेद लिंगभेद पाही, पंक्तिभेद हरिहरभेद, रानचोर पुस्तकचोर, पक्षीघातक, पाखंडमती मिथ्यावादक, भेदबुद्धी भ्रष्टमार्गस्थापक, स्त्रीलंपट दुराचारी, कृतज्ञ परद्रव्यव्यापहारक, कर्मभ्रष्ट तीर्थमहिमा उच्छेदक, बकध्यानी गुरुछळक, मातृहतक पितृहत्यारा, दुर्बलघातक कर्ममार्गज्ञ, दीनहत्यारी पाहती पैशून्य, तृणदाहक पीडिती सज्जन, गोत्रवध भगिनीवध, कन्याविक्रय गोविक्रय, हयविक्रय रसविक्रय, ग्रामदाहक आत्महत्या पाहे, भ्रूणहत्या महापापे. ही महापापे सांगितली, क्षुद्रपापे नाही गणिली, इतुकी काकरूपे निघाली, भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम, म्हणूनी नरदेह पावलो उत्तम, गुरुप्रतापे तरलो निस्सीम, काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुणी अपार, ग्रामासी आला दाशर्य नृपवर, सवे कलावती परमचतुर, केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्य वर्धमान झाले सकळ, अवर्षण दोष दुष्काळ, देशातूनी पळाले. वैधव्य आणि रोगमृत्यू नाहीच कोठे देशात, अलंघिता कलावतीसी नृपनाथ, शशी ऐसी शीतल वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन, घरोघरी होत शिवकीर्तन, रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशार्याचे आख्यान, जे लिहिती ऐकती करीती पठन, प्रीती करुणी ग्रंथ रक्षण, अनुमोदन देती जय. सुफळ त्यांचा संसार, त्यांचे निजांगे रक्षी श्रीशंकर, धन्य धन्य तेची नर. शिवमहिमा वर्णिती जे, पुढे कथा सुरससार, अमृताहुनी रसिक फार, ऐकोत पंडित चतुर. गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे, पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी, श्रीधर मुख निमित्त करुणी, तेची बोलवित विचारोनी, पाहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेने श्रीधरिले शिवलिंग, पूर्ण ब्रह्मानंद भंग, नवे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड,
प्रथमोऽध्याय गौडः इति श्री प्रथमोऽध्याय समाप्त. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.